गणात गन गन बोते श्री गजानन महाराज भक्तांनो गजानन महाराज म्हणजे करुणेचे सागर ज्यांच्या कृपेने गरिबांना आधार मिळतो रडणाऱ्यांना समाधान मिळतं आणि हरवलेल्या मनांना जीवांना दिशा मिळते तुम्ही कधी संकटामध्ये अडकले असताना तुमचं मन कधी अस्थिर झालं असताना किंवा घरामध्ये अडचणी कटकटी वाढलेल्या असताना फक्त काही दिवस आत्ता मी जो मंत्र सांगत आहे या मंत्राचा रोज सकाळी आणि संध्याकाळी जप करा या मंत्राचा जप सुरू करताच तुम्हाला या मंत्राचा चमत्कार दिसायला लागेल घरातील नकारात्मक शक्ती दूर होऊ लागतील मन प्रसन्न राहायला सुरुवात होईल आणि ज्या ठिकाणी सगळाच अंधार होता त्या ठिकाणी प्रकाश दिसायला लागेल श्री गजानन महाराज भक्तांनो आजचा जो मंत्र आहे तो मंत्र म्हणजे श्री कृपेचा दरवाजा उघडणारा महामंत्र आहे गजानन महाराज स्वतः म्हणतात जोही भक्त माझी हृदयाच्या अंतकरणातून भक्ती करतो जप करतो त्याला मी कधीच एकटं सोडत नाही त्याच्यासोबत मी नेहमीच असतो हा मंत्र जो आहे हा मंत्र फक्त शब्द नाहीत हा मंत्र म्हणजे महाराजांच्या कृपेची थेट अनुभूती आहे तर श्री गजानन महाराज भक्तांनो चला डोळे बंद करा मन शांत करा एकाग्र करा आणि जपमाळेवर कमीत कमी एकशे आठ वेळा या दिव्य मंत्राचा जप सुरुवात करा आणि आपल्या डोळ्यासमोर संत गजानन महाराज यांची मानस प्रतिमा निर्माण करा शेगावच्या मातीवर चालणारे ते पवित्र पाय आजही अनेक भक्तांना वेगवेगळ्या रूपाने दर्शन देतात असे अनेक भक्त आजही सांगतात म्हणूनच महाराजांना प्रसंग करायचे असेल तर शब्द नकोत भाव हवा भक्ती हवी आणि भक्तीमध्येच खरी शक्ती असते जर मनापासून महाराजांच्या मंत्राचा जप केला त्यांची सेवा केली त्यांची भक्ती केली तर महाराज नेहमीच भक्तांच्या सोबत राहतात हे मात्र शंभर टक्के खरं आहे तर मिंटे अपने गजानन भक्तांनो पुढील काही मिनटे आपणही या दिव्य आणि शक्तिशाली गजानन महाराजांच्या मंत्राचा जप करूया ओम दत्त गजानन महाराजाय से सागराय नमः ॐ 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 दत्त गजानन् महाराजाय से सागराय नमः ॐ दत्त गजानन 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 महाराजाय े गौदयासागराय नमः ॐ दत्त गजानन महाराजाय से गौदयासागराय नमः ॐ दत्त गजानन महाराजाय श्रीगदयासागराय नमः ॐ दत्त गजानन महाराजाय से गवदयासागराय नमः ॐ दत्त गजानन महाराजाय श्रीगदयासागराय नमः ॐ दत्त गजानन महाराजाय े गौदयसागराय नमः ॐ दत्त गजानन महाराजाय से गौदयासागराय नमः ॐ दत्त गजानन महाराजाय से गदयासागराय नमः ॐ दत्त गजानन महाराजाय से गवदयासागराय नमः ॐ दत्त गजानन महाराजाय से गदयासागराय नमः ॐ दत्त गजानन महाराजाय से गौदयासागराय नमः ॐ दत्त गजानन महाराजाय से गौदयासागराय नमः ॐ दत्त गजानन महाराजाय से गदयासागराय नमः ॐ दत्त गजानन महाराजाय से गौदयासागराय नमः ॐ दत्त गजानन महाराजाय से गदयासागराय नमः ॐ दत्त गजानन महाराजाय से गौदयासागराय नमः ॐ दत्तकजानन् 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 महाराजाय सी गौदयासागराय नमः ॐ दत्तकजानन् महाराजाय से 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 गौदयासागराय नमः ॐ दत्त गजानन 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 महाराजाय से गदयासागराय नमः ॐ दत्त गजानन महाराजाय से गौदयासागराय नमः ॐ दत्तकजानन् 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 महाराजाय से सागराय नमः ॐ दत्तकजानन् महाराजाय से सागराय नमः ॐ दत्तकजानन् महाराजाय से गौदयासागराय नमः ॐ दत्तकजानन् महाराजाय से गौदयासागराय नमः ॐ दत्तकजानन् महाराजाय श्रीगौदयासागराय नमः ॐ दत्तकजानन् महाराजाय श्रीगदयासागराय नमः ॐ दत्तकजानन् महाराजाय श्रीगदया सागराय नमः ॐ दत्तकजानन् महाराजाय सी गौदयासागराय नमः ॐ दत्त गजानन् महाराजाय श्रीगदयासागराय नमः ॐ दत्त गजानन् महाराजाय श्रीगौदयासागराय नमः ॐ दत्तकजानन् महाराजाय श्रीगदयासागराय नमः ॐ दत्त गजानन् महाराजाय श्रीगदयासागराय नमः ॐ दत्त गजानन् महाराजाय श्रीगयासागराय नमः ॐ दत्त गजानन् महाराजाय श्रीगयासागराय नमः ॐ दत्तकजानन् महाराजाय से सागराय नमः